ओके, सॉरी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतः पदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासदि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुदीनतारिणं परमानन्दमाधवं श्रीचैतन्य ईश्वरम्. ओके, हरे कृष्णा. म्हाका ही संधी दिल्याबद्दल तुमकां सगळ्याले थँक्यू व्हेरी मच. और इतले जण येऊन आता ऐकतात हाच्यासाठी बी थँक्यू. तर आजचो टॉपिक आसा द डिवाइन डान्स. तो हो एक मोस्ट कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक म्हणच्या जाय आमकां. कारण रास डान्सचो अर्थ बरेच जण कितें तरी वेगळोच काढतात. आणि सगळेजण म्हणजे आता जे ढोंगी भक्त असतात स्वतः कृष्ण समजतात आणि दुसऱ्याला वाईव्स बरोबर किंवा कुमारी चलयो बरोबर ती लोक रास डान्स करतात, म्हणतात की आम्ही कृष्ण असतात. तर खरो रास डान्स हो एक डिवाइन डान्स असा, जसे भागवतमात म्हणा की हे डिवाइन डान्स असा. ते पहिली आम्ही समजून घेऊया की हाका ह्या डान्साक डिवाइन कित्या म्हणा. कारण आता आम्ही जर का खंय गेली बाहेर गेली आणि आमकां अशें लोकांक सांगले की कृष्ण तुमगेलो कसो आसा, ताका 16,108 पत्नी आसात आणि तो गोपी बरोबर डान्स करता. रात्रीच्या वेळाक गोपीक जंगलात आपयता आणि थंय तांच्या बरोबर डान्स करता, असो कसो कृष्ण आसा. तर ते सगळ्याले उत्तर आम्ही फर्स्ट फाइंड आउट करूया की खरेच रास डान्स म्हळ्यार कितें, तो डिवाइन आसा की ना. तर डान्स म्हळ्यार नृत्य. नृत्य कित्याक केन्ना करतात, जेन्ना आम्ही खूप आनंदी उरतात. आता लहान लहान चोरडा बी आम्ही पळयतात की तांकां कितें आवडीचे मेळ्ळे किंवा तांगेलो आवडीचो मनीस तांकां मेळच्या आयलो किंवा तांकां खंय भायर घेवन गेलो आमी, तर ते नॅचरली डान्स करतात. सो डान्स इज एन एक्सप्रेशन ऑफ हॅपीनेस. जर का आम्ही खरीच हॅपी उरल्यार आम्ही डान्स करतात. तो रास डान्स केन्ना केला कृष्णान? शरद पौर्णिमा आशिल्ली त्या दिसाक. शरद ऋतू 6 ऋतू आसा, तातूंत शरद ऋतू आसा. शरद ऋतू सगळ्यात सुंदर ऋतू कित्याक म्हणटात? कारण शरद ऋतू खूप फुलां येतात आणि हवा बरी गार उरता आणि एकदम प्लेझंट ऍटमॉस्फियर उरता. तर तो ऍटमॉस्फियर सुंदर आसा तर आम्ही बी हॅपी जातात. आणि जेन्ना आम्ही हॅपी जातात आमगेले हॅपीनेस एक्सप्रेस करच्या एक पद्धत म्हळ्यार डान्स. तर कृष्ण बी शरद ऋतू
आणि त्या दिसा पौर्णिमा आशिल्ली. पौर्णिमा म्हळ्यार पूर्ण चंद्र. तर ताका बी दिसले की हे एटमॉस्फियर फार सुंदर असा आणि ह्या एटमॉस्फियरात म्हाका हॅपीनेस एक्सप्रेस करच्याक म्हाका डान्स करच्या जाय. आता जेन्ना कृष्ण डान्स करचे असे ठरयता तर कृष्ण ऍक्च्युली स्वराट असा. स्वराट म्हळ्यार कितें तो सगळं इंडिपेंडंट असा. ताका एक्सटर्नल हेल्पची गरजच ना. ताका जर खावची अशी दिसली तर स्वतः खाणे तयार कर म्हळ्यार निर्माण कर ताचे भोग घेऊ शकता. ताका जर का दिसले की म्हाका फ्रेंड्सा बरोबर फिरच्या जाय तो फ्रेंड्स बी स्वतः तयार करू शकता. तसेच ताका जर का प्लेजर या हॅपीनेस जाय जाल्यार तो स्वतःच हॅपीनेस दितली पोटन्सी तयार करू शकता. हिकाच म्हणतात लादिनी शक्ती. तर प्लेजर पोटन्सी और लादिनी शक्ती म्हळ्यार राधाराणी. तर जेन्ना ताका एन्जॉय करचे उरता तेन्ना कृष्ण राधाराणी म्हण एक्सपांड जाता. कृष्ण स्वतःच राधाराणी म्हण एक्सपांड जाता आणि राधाराणी इज द टॉप मोस्ट गोपी. आणि जेन्ना ताका खूप गोपियों बरोबर नाचची अशी दिसता तर राधाराणी ओनली एक्सपांड्स एज मल्टिपल गोपीज. मिलियन्स ऑफ गोपीज म्हणजे जाय. तर राधाराणी मिलियन्स ऑफ गोपीज यांच्या बरोबर कृष्ण डान्स करता जेन्ना ताका आनंद उपभोगचो असा तेन्ना. तर ते सगळं गोपिया कोण झाली? राधाराणीचे एक्सपान्शन. राधाराणी कोण असा? कृष्णाची एक्सपान्शन. म्हळ्यार कितें सारी गोपिया बी कृष्णाचेच एक्सपान्शन असतात. तर असे म्हणतात की जेन्ना कृष्ण डान्स करता गोपियों के साथ नृत्य करता है तो असे म्हणतात की कृष्ण जसे आरशात स्वतःले प्रतिबिंब पळयता. कारण गोपिया बी कृष्णाला एक्सपान्शन असतात, राधाराणी बी कृष्णाला एक्सपान्शन असा. तर कृष्ण स्वतःले प्रतिबिंब पळोवन जसे एक सारखं लहान चेवड्यो असा आणि ताका तुम्ही मिरर दाखयली तर ताका मिररात स्वतःले रिफ्लेक्शन दिसता, प्रतिबिंब दिसता आणि मागीर तो ताका हात लायतलो, हसून दाखयतलो आणि ते हसते ते मिरर हसता म्हणून तर चेवडू बी हसच्या लागता. मिरर आणि हसता, रिफ्लेक्शन आणि हसता ताका आणि मजा दिसता. तर ती जी मजा असा दॅट इज द प्लेजर और आनंद द ब्लिस कृष्णाक मिळता गोपियों बरोबर डान्स करून. हे एक म्हळ्यार ताका डिवाइन नृत्य म्हणतात. दुसरे असे कारण असा की सगळी जी गोपी आशिल्ली वृंदावनातली ती कृष्ण तांकां हजबंड म्हण जाय आशिल्लो म्हण ताणें सगळ्याक कात्यायनी हरे कृष्ण कात्यायनीक देवीक तांणी प्रार्थना केली की आमकां कृष्ण हजबंड म्हण जाय. तर तेन्ना कृष्णान कळिल्लें की सगळ्या गोपियाक आपण हजबंड म्हण जाय. तेन्ना ताणें ताका प्रॉमिस केल्लें की शरद ऋतूत हांव तुमचे बरोबर नृत्य करतलो आणि तुमकां हॅपीनेस दितलो. तर ती तांगेले प्रॉमिस राखच्याक शरद पौर्णिमेच्या दिवशी रात्री ताणें गोपियां बरोबर डान्स करचे ठरयले. हे दुसरे कारण. तिसरे कारण असे आसा की गोपिया कृष्णाचेर प्रेम करच्याक बरेच लोक आसात. मेन 5 रसा आसात ज्याने आम्ही कृष्णा बरोबर प्रेम या लव्हिंग एक्सचेंज करू शकता. सगळ्यात लोअर मोस्ट रस म्हळ्यार शांत रस. शांत रस म्हळ्यार न्यूट्रल रस. ते न्यूट्रल रस कोणा बरोबर करता तर गाय आसा, मुरली आसा, झाडं आसात वृंदावनातली, फुलं आसात. या सगळ्यांबरोबर जे देवाण घेवाण जाता कृष्णाले ते असा शांत रसात. त्याच्यापेक्षा वैलो रस म्हळ्यार दास्य रस. दास्य रस म्हळ्यार सर्वंट्स. तर सर्वंट रस म्हळ्यार त्या दास्य रस इज अ मिक्सचर ऑफ दास्य आणि शांत. तर जेन्ना दास्य रसात जेन्ना कोणी कृष्णाची घरातले नंदबाबाल्या घरातली सगळे जे नोकर चाकर आशिल्ले ते कृष्णा बरोबर दास्य रसात प्रेम करता या सेवा करताली. तर तांगेले मिक्सचर असा शांत रस आणि दास्य रसाले. कृष्णाले जे फ्रेंड्स आशिल्ले ते कृष्णा बरोबर साख्य रसात प्रेम करताले. पण साख्य रस जो असा ते बी दास्य रस, शांत रस, दास्य रसाले आणि साख्य रसाले मिश्रण असा. सो साख्य रस इज अबाव दास्य रस आणि शांत रस. ताजे वयलो रस असा तो म्हळ्यार तागेला
पेरेंट जालो या वृंदावनातली जी एल्डरली गोपीज आशिल्ली या गोपाज आशिल्ले तांचे बरोबर जे एक्सचेंज जाताले ते आशिल्ले वात्सल्य रसात, पेरेंटल लव. पेरेंटल लव अगेन इज अबाव शांत, दास्य अँड साख्य. तातूंत सगळे रस येतात म्हळ्यार पेरेंटल रस जाता तो म्हळ्यार वात्सल्य रस. आणि सगळ्यात वयलो रस म्हळ्यार माधुर्य रस. तर माधुर्य रस कोणा बरोबर आशिल्लो तर सगळ्या राधाराणी आणि सगळ्या गोपी यांच्या बरोबर तागोलो माधुर्य रस आशिल्लो. तर माधुर्य रस इज कॉन्ज्युगल लव म्हळ्यार हजबंड वायफाले जे रिलेशन आसा ते माधुर्य रस आसा, नाजाल्यार लवर आले जे रिलेशन आसा ते माधुर्य रस आसा. आणि तातूंत सगळ्या रसाले मिश्रण आसा. शांत रस बी आसा, दास्य रस बी आसा, साख्य रस बी आसा, वात्सल्य बी आसा आणि माधुर्य बी आसा. सो माधुर्य रस इज कन्सिडर्ड टू बी द टॉप मोस्ट रस. आणि प्रत्येक रसात जेन्ना कोणी भक्त कृष्णा बरोबर देवाणघेवाण करतात तर कृष्ण बी ते देवाणघेवाण जे लविंग एक्सचेंज हॅपीली ऍक्सेप्ट करतात. पण प्रभुपादान म्हणा कृष्णा बुकात प्रभुपादान कितें म्हणा की ऍट एव्हरी काइंड ऑफ रस, फॉर एक्झाम्पल वात्सल्य रस, वात्सल्य रसात पेरेंट्स कृष्णाचेर वात्सल्य रसात म्हणजे तागेले काळजी करण्याकृती असे हेल्प असे ताका बिहेवियर आसा. परंतु कृष्णाले लव फ्रॉम कृष्णा साइड, द लव टू अ ट्री or to a animal or to a plant or to a flute or to Radharani, it is the same from Krishna's side. सगळ्या रसात जे भक्त असतात माधुर्य रसातले भक्त एक प्रकारे कृष्णा बरोबर देवाणघेवाण करतात अँड दे लव्ह हिम टू सम एक्सटेंट. पेरेंट्स कृष्णाकडे एका लिमिट पर्यंत लव करू शकतात, परंतु कृष्णाले लव या सगळ्या भक्तांबरोबर सेम असा. So Krishna loves a calf or a cow to the same extent as he loves a gopi. So कृष्णाच्या साइडान there is no difference. बरेच भक्त असतात ते तांगले देवाणघेवाण वेगळे उरतले, पण फ्रॉम कृष्णा साइड ही लव्स एव्हरीवन इक्वली. ही लव्स अ गोपी सेम as he loves a plant in Vrindavan or anywhere for that matter. तर कृष्णाच्या from Krishna there is no difference whatsoever. The way he loves his devotees. तर हे गोपीने जे लव आशिल्ले ते माधुर्य रस आशिल्ले, that is considered to be the topmost रस. आणि या टॉपमोस्ट रसाचे वर्णन कोणे केला? शुकदेव गोस्वामीन केला. In which book? Srimad Bhagavatam, which is considered to be the topmost devotional book. तर जर का गोपियोले रास डान्स, if it was something dirty, why would a renunciate like Shukadev Goswami describe it in Bhagavatam, which is the topmost devotional book? तर जर कॉन्ट्रोवर्सी अशी असा की कृष्ण सगळ्या गोपीज बरोबर डान्स करता, जर का हे वाईट उरल्यार शुकदेव गोस्वामी म्हण की जो रिनाउन्स्ड ऑर्डरात आशिल्लो इतलो रिनाउन्स इतलो डिटॅच की जो स्वतः कपडे बी घाल नाशिल्लो, इतलो डिटॅच आशिल्लो. कारण तो शरीर पळयत नाशिल्लो, ताका फक्त सोल दिसताले प्रत्येक शरीरात. इतलो रिनाउन्स्ड मनीष, रिनाउन्स पर्सन, संन्यासी गोपीयोले रास डान्स भागवतम कित्या डिस्क्राइब करता तो? That is the meaning की डिवाइन, इट इज अ डिवाइन डान्स, इट इज नॉट अ मंडेन डान्स. दुसरे म्हळ्यार Chaitanya Mahaprabhu always wanted to be like a gopi, and in fact he came in the mood of Radharani, who is the topmost amongst the gopis. कारण ताका राधाराणीक माझे बद्दल किती दिसता हे जाणून घेवचे आशिल्ले, म्हणून तो चैतन्य महाप्रभू तसं म्हण आयलो. सो चैतन्य महाप्रभू ऑल्सो वॉन्टेड टू शो द वर्ल्ड डिवोशन बाय कमिंग इन द मूड ऑफ राधाराणी, हू वॉज द टॉपमोस्ट गोपी. तर जर गोपी आणि कृष्णाले रिलेशन जर का ऑर्डिनरी उरत आशिल्ले तर चैतन्य महाप्रभू, वाय डिड चैतन्य महाप्रभू वॉन्टेड टू बिकम अ गोपी? ही वॉन्टेड टू बिकम द गोपी भरतूर पदकमलयोर दास दास अनुदास. तर गोपीला चरणाच्या सकल तो दास
ताका बंची आशिल्ले म्हळ्यार कितें ही वॉन्टेड टू बिकम अ सर्वंट ऑफ द गोपीज. इमॅजिन ताजेच मिनींग कितें की गोपीले स्तर इतले हाय लेवल आसा. तर असे हाय लेवल कित्या आसा ताजेसाठी एक स्टोरी आसा. ती स्टोरी म्हळ्यार एक फावटी कृष्णा कडेन नारद मुनी आयलो आणि नारद मुनी तांकां विचारचे लागले की कृष्णा हू इज द टॉप मोस्ट डिवोटी. आर द क्वीन्स ऑफ द्वारका युअर टॉप मोस्ट डिवोटी. द्वारकाली राण्यो तुगेली टॉप मोस्ट डिवोटी आसात की. तर ते म्हणचे लागले ना, म्हगेली टॉप मोस्ट डिवोटीज म्हळ्यार गोपी आसा. तर असे तर हाऊ हाऊ डू आय अंडरस्टँड दॅट. नारद मुनी ताका विचारले. कृष्णा म्हणचे लागले एक काम कर, अभि द्वारकात वच आणि तांकां सांग सांग की कृष्णाले माथे दुखता आणि त्याचे मेडिसिन म्हळ्यार तुमगेल्या पायाची धुली दिया आणि ती आम्ही कृष्णाला माथ्याक लायतली आणि कृष्णाले माथे दुखचे थांबतले. नारद मुनी द्वारकात गेलो. द्वारकेत सगळे क्वीन्स आशिल्ले. तो म्हणजे कृष्णाले माथे दुखता. ओ सगळेजण एकदम बरीच झाले. कृष्णाले माथे दुखता, कृष्णाले माथे दुखता, कितें करू कितें करू. हांव ह्या वैद्याक आपयता त्या वैद्याक आपयता, हे वखद करून दिता ते वखद करून दिता. तो म्हणजे लागले ह्या सगळ्या वखदांनी गरजच ना. एकच वखद म्हळ्यार कितें, तुमगेल्या पायाची धूळ दी, ती आम्ही वचून कृष्णाला माथ्याक लायतात आणि कृष्णाले माथे दुखचे थांबतले. तर द्वारकेतल्या राण्यो म्हणजे लागली हाऊ कॅन वी डू दॅट, वी विल गो टू हेल. अगर वी गिव द डस्ट ऑफ अवर फीट to put on the head of Krishna, we will go to hell. That is not possible. तर नारद मुनी परत आयलो. मागीर कृष्णाक सांगचे लागले की द्वारकेतल्या राण्यान रिफ्यूज केला धूळ दिवच्या. कित्याक, कारण ती हेलात वतली. म्हणजे ओके नाव गो टू द रिनाउन्ड सेंट्स, ऋषीज जी जंगलात रावतात, सगळे सोडून थंय रावतात, तांकां सांग की कृष्णाले माथे दुखता आणि तांकां बी सांग मेडिसिन म्हळ्यार धूळ दिवची तुमगेल्या चरणातली. तर नारद मुनी म्हणचे लागले बरें. आणि रानात गेलो. रानात सगळे ऋषी मुनी असे योगी तपश्चर्या करतात बशिल्ले. म्हणजे ज्याचेर तुम्ही तपश्चर्या करतात तागेले माथे दुखता. ओ हय हय आम्ही आम्ही सगळे हर्ब्स काढतात, मुळं काढतात, त्याचे वखद करून ताका दितात. ना ना त्याची काय गरज ना, फक्त तुमगेली चरण धुली द्या. ती चरण धुली माथ्याक लायल्यार कृष्णाले माथे दुखचे थांबतले. सेजीस म्हणचे लागले हा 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 दॅट इज नॉट पॉसिबल. आमकां कितें नरकात वचची आसा. आमगेले चरण धुली दिल्यानंतर आणि कृष्णाला माथ्याक लायल्यार आम्ही सगळी नरकात वतली. आम्ही आमगेली चरण धुती देवची नात. नारद ओके हरे कृष्णा हरी बोल. पण नारद मुनी थंयच्यान परत कृष्णाकडे आयलो. म्हणजे लागले ऋषी मुनी किती सांगले हा ते बी दिवच्याक तयार नात. म्हणजे ओके आता तू गोपी गोपी आसा न्ही तांच्याकडे वच आणि गोपी सगळ्या लोकांक सांग की तुमगेली चरण धुली जाय. तर नारद मुनी सगळ्या गोपी लोकांकडे गेलो. म्हणजे लागलं गोपी कृष्णाले माथे दुखता. सगळेजण एकदम अस्वस्थ झाली गोपी. अरे कृष्णाले माथे दुखतात, किती करचे. तुमगेली चरण धुली हा हे घे हे घे बेगी बेगी घे घेऊन बस तागेले माथ्याक लाय. म्हणजे तुमका खबर आसा ताचे रिझल्ट किती जातले. तो म्हणजे खबर आसा किती जातले, आम्ही नरका वतली. अरे त्याची तयारी आसा तुमगेली. नारद मुनी म्हणचे लागले विचारचे लागले. तो गोपी लोक म्हणचे लागले तातूंत किती झाले. जर कृष्णाले माते दुःखीचे एक क्षणभर बी थांबले, त्यासाठी आमका जर का जन्म नरका वच्चे लागले तरी बी आमका चलतले. पण कृष्णाले माते दुःखचे थांबले हे इम्पॉर्टंट असा. नारद मुनी मागीर कळले की सगळ्यात टॉपमोस्ट डिवोटी कृष्णाले कोण असा तर गोपी असा. तर अशा गोपींबरोबर नृत्य करच्या कृष्णाक दिसले की आता आम्ही शरद पौर्णिमेक त्याच्याबरोबर नृत्य करूया. कित्याक, कारण ते सगळ्याक म्हाका सर्व करचे असा. हाऊ दे वॉन्ट टू सर्व मी ॲज अ वाईफ. तर कारण काय ते त्यांनी कात्यायनी देवीक व्रत केला. सो बिकॉज दे वॉन्ट मी ॲज अ हजबंड. तर सगळ्या गोपीवाले जे स्वप्न आशिल्ले की कृष्ण हजबंड म्हण जाय, त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हण कृष्ण शरद पौर्णिमेक रास डान्स ताणे आयोजित केले. जेन्ना कृष्णाक दिसले की म्हाका रास डान्स करचो असा, तर शरद पौर्णिमा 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 म्हणजे कितें फूल मून ॲज इट इज मून ब्युटिफूल असा. तर मुनाक दिसले आणि मून लाईट इज ऑल्सो व्हेरी ब्युटिफूल. तर मुनाक दिसले की हाऊ कॅन आय मेक दिस ॲटमॉस्फिअर मोर ब्युटिफूल. कारण कृष्णाक आता सगळ्या गोपींबरोबर डान्स करचे असा. सो आय हॅव टू मेक द ॲटमॉस्फिअर व्हेरी व्हेरी रोमॅन्टिक, व्हेरी व्हेरी नाईस, व्हेरी व्हेरी प्लीजिंग फॉर द हार्ट ऑफ कृष्णा अँड द गोपीज. तर कृष्ण तो मून आशिल्लो तो आणि सुंदर झालो आणि ताणे संपूर्ण वातावरण आणि सुंदर केले.
तर सुंदर वातावरण झालंय, मून सुंदर दिसतालो, वातावरण छान आशिल्ले, तर कृष्णान डिसाइड केले ओके नाव इज द टाइम टू कॉल द गोपीज. तर हाऊ डज कृष्णा कॉल द गोपीज? बाय ब्लोईंग हिज फ्लूट. तर कृष्णान तागेली फ्लूट वाजयली आणि फ्लूट वाजयल्या बरोबर सगळ्या गोपी लोकांन ऐकले कृष्ण फ्लूट वाजयता आमकां आपयता. जी गोपी जे काम करताली ते सोडून ती धावत गेली वंशीवट, ज्या ठिकाणी रासलीला जावचो आशिल्लो थंय. आता गोपी, आता एक इम्पॉर्टंट पॉइंट असा, कृष्णाने जेव्हा रासलीला केली त्याला कृष्णाले एज, आता भागवताना आम्ही जर का क्रोनॉलॉजिकल ऑर्डर सगळे पळयले तो गोवर्धन लीलानंतर एका वर्षान ताणे रासलीला केली. गोवर्धन लीला जेन्ना जाली तेन्ना कृष्ण 7 इयर्सचो आशिल्लो, 7 वर्षाचो आशिल्लो. आणि त्याच्यानंतर एक वर्षान ताणे रासलीला केली म्हळ्यार कृष्ण 8 इयर्सचो आशिल्लो, 8 वर्षाचो आशिल्लो. आणि गोपी जाले वय अलग अलग आशिल्ले. काही गोपी 6 इयर्सची आशिल्ले, कोणी 7 इयर्सची आशिल्ले, कोणी 8 इयर्सची आशिल्ले, कोणी व्हड बी आशिल्ली, लग्न जाल्ली बी आशिल्ली, तांकां चोरडा बी आशिल्ले. तर जी गोपी जे काम करताली जेन्ना कृष्णाली फ्लूट आयकली त्या गोपीन ते काम थंयच दवरले. कोणी गोपी तांगेल्या पेरेंट्स आले सेवा करताली, तांकां जेवच्याक दिताली, थंयच तशेंच दवरले. कोणी गोपी तांगेल्या गोशाळेंत वचून गाईले दूध काडटाली, थंयच दवरले. कोणी गोपी स्वताला चोरडाक दूध पाजयताली, तिने बी चोरडाक बाजूक दवरले. कोणी आमगेल्या तांगेल्या हजबंडाली सेवा करताली, ताणी बी सेवा तशीच दवरली. आणि ते तशेंच काम दवरून ती लोक सगळी धावत खंय गेली वंशीवट, ज्या ठिकाणी कृष्ण रासलीला करण्याक तांकां आपयतालो फ्लूट वाजोवन. सगळी गोपी थंय आणि रात्रीची वेळ आशिल्ली. तांकां अशें दिसली ना की रात्रीच्या वेळा आमी जंगलात कशी वचू, जंगलात कितीतरी हिंस्र प्राणी उरतले, पशु उरतले, ताची भंय दिसली ना तांकां. आणि जंगलात कोण उरतले खबर ना, काळोख आसा, तेन्ना कितें इलेक्ट्रीक लाईट्स वगैरे नाशिल्ले, फक्त मूनलायटाच्याच प्रकाशान ती सगळी धावत धावत थंय गेली. हाचेच अर्थ भागवतमात अशें बरयला की वेन अ पर्सन बिकम्स कृष्ण कॉन्शियस ही फॉरगेट्स ऑल हिज मटेरियल ऍक्टिव्हिटीज. तर सगळ्या ज्या गोपी जे मटेरियल ऍक्टिव्हिटीज करताली, तांगेल्या फॅमिली मेंबर्साक सांभाळताली, जेवण कर वाडताली, चोरडाक सांभाळताली, पेरेंट्स आले सेवा करताली, हे सगळे तांकां मटेरियल दिसले आणि ते तांकां सोडूनच ते गेले. आता ह्याचेच कंपॅरिझन आम्ही आमगेल्या आयुष्यात करया. सो बिफोर कमिंग टू कृष्ण कॉन्शियसनेस आमगेले ऍक्टिव्हिटीज किती आशिल्ले दिवसभरात, और इफ वी वर नॉट इन टू कृष्ण कॉन्शियसनेस आम्ही कितक आता या वेळात व्हॉट वूड हॅव बीन वी डुईंग? कोणी शॉपिंग करत असे उरतले, नाजाल्यार कोणी मुवीक गेले उरतले, नाजाल्यार कोणी गप्पा मारत उरले, गॉसिप करत आशिल्ले, हय की ना. पण कृष्ण कॉन्शियसनेस आयले नंतर आम्ही ते सगळे ऍक्टिव्हिटीज बाजूक दवरून, ऑफकोर्स वी आर नॉट ॲज सरेंडर्ड ॲज द गोपीज, पण ही मटेरियल ऍक्टिव्हिटीज आमगेले बी दूर जालात. So when comes to Krishna consciousness, he forgets all his material activities. आता ही गोपी सगळी लोक कृष्णाकडे धावून गेली, तर आम्ही असे म्हणू शकतात नाही, आम्ही म्हळ्यार ऑर्डिनरी पीपल म्हणू शकतात की व्हॉट इज राईट इन दिस? दे आर लिव्हिंग देअर रिस्पॉन्सिबिलिटीज ॲज अ मदर, ॲज अ वाईफ, ॲज अ डॉटर, ॲज अ सिस्टर, अँड दे आर रनिंग आफ्टर कृष्णा. Do you want our daughters to do that? At the middle of the night, their lover is calling them and they are going away from their house, leaving all their responsibilities. Is this right? असे प्रश्न करू शकतात. तो असे जर का आमका प्रश्न कोणी विचारला त्याचे आन्सर असे असा की गोपीज वेंट इन देअर स्पिरिच्युअल बॉडीज. गोपीज डिड नॉट गो इन देअर मटेरियल बॉडीज, फिजिकल बॉडीज. गोपीज वेंट टू कृष्णा इन देअर स्पिरिच्युअल बॉडीज. म्हळ्यार कितें? इन देअर अभी कृष्ण कोण असा? कृष्ण इज अ सुपर सोल. कृष्ण इज द पर्सन हू हॅज एक्सपांडेड इन टू गोपीज. तर सगळ्यात पहिली आमगली रिस्पॉन्सिबिलिटी कम्स टू कृष्णा अँड देन टू अवर फॅमिली मेंबर्स. और वी हॅव टू सी, we have to serve our family members as we are serving Krishna. That is real service. आम्ही जर का आमगेल्या घरातल्या लोकांची सेवा
जर का आमगेल्या घरात कोणी आजारी उरल्यात तांगली आमका शुश्रूषा करच्या जाय असे ना की तांकां आम्ही सोडून सत्संगात वचचे. दॅट इज रॉंग. बट वेन यू आर सर्विंग युअर फॅमिली मेंबर्स, कोणी आजारी उरतले नाजाल्यार लहान चोरडा उरतली नाजाल्यार आनी कोणी उरतले तांगेली आमी जेन्ना सेवा करतात, वी हॅव टू सर्व देम अँड ब्रिंग देम क्लोजर टू कृष्णा. दॅट इज अवर प्रायम ड्युटी. आमगेले परम कर्तव्य हे आसा की जे कोणी आमगेल्या कॉन्टॅक्टात येतात तांकां आमकां कृष्णाच्या लागीं हाडचे जाय. वी शूड ब्रिंग देम क्लोजर टू कृष्णा. दॅट इज गिविंग देम कृष्ण कॉन्शियसनेस. तर हेच या गोपीन केले. तांगेले स्पिरिच्युअल बॉडीज कृष्णा बरोबर गेली. परत प्रभुपाद किती सांगता भागवतमात की कृष्णा बुकात ऍक्च्युली की गोपीज वर इनटू टू कॅटेगरीज. एक कॅटेगरीची गोपी अशी आशिल्ली की जे गोलोकच्या हांगा आयिल्ली. सो दे वर इटर्नल असोसिएट्स ऑफ कृष्णा. गोलोक वृंदावनात बी ती गोपी कृष्णा बरोबरच आशिल्ली. आणि वेन कृष्णा केम डाऊन टू दिस वृंदावन सगळी गोपी राधा राणी सगळे जाणांक तो घेऊन आयलो. तसं त्या गोपी हांगा आयली. अनदर कॅटेगरी ऑफ गोपीज वर जे लोक हांगा शुद्ध भक्त आशिल्ले आणि तांकां भक्ती कन सेवा कन दे बिकेम कृष्ण कॉन्शियस आणि तांकां कृष्ण हरे कृष्ण माताजी, तुम्ही म्यूट आसाची. हरे कृष्णा ऐकूचे येता आता? वय माताजी. हरे कृष्ण. ओके सॉरी. तर सेकंड कॅटेगरीचे गोपीज कशी आशिल्ली की जाणी भक्ती कन ती शुद्ध जालात आणि आता ते गोपीच्या स्तराचेर आयल्यात. तर जेन्ना कृष्णान फ्लूट वाजयले तेन्ना जी आधीपासून कृष्णाले असोसिएट आशिल्ली गोलोक वृंदावनांतल्यान जी आयली ती सगळी गोपीज थंय गेली, फ्लुटाच्या डिरेक्शनान गेली. पण जी गोपी आता शुद्ध जालात आणि आता ती गोपी बनलात तशी लोक जस्ट एक मिनिट जस्ट 1 मिनिट. सॉरी. जी गोपी शुद्ध जाऊन आता गोपीच्या स्तराचेर आयलात तांकां तांगेल्या रिलेटिव्हजात वच्चा दिले ना. दे स्टॉप देम. बाकीच्या गोपी लोकांक बी स्टॉप केला पण ते तरी बी गेली. वाय? बिकॉज वर इटर्नल असोसिएट्स ऑफ कृष्णा फ्रॉम गोलोक वृंदावन. ती गोपी धावली वंशी वटाकडे. पण जी आता शुद्ध झाल्यात ती गोपी ज्यांना तांगेल्या रिलेटिव्हजाक वच्चा दिले ना ती लोक वचू शकली ना. आणि गेली ना जाल्यार ताणी कितें केले त्या लोकांन थंयच कृष्णाले नामस्मरण करून कृष्णाले याद करून सम ऑफ द गोपीज दे लेफ्ट देअर बॉडीज. थंयच ताणे तांगेले देह त्याग केलो. कृष्णाली कथा, कृष्णाले वर्णन, कृष्णाले गुण, कृष्णाले रूप, कृष्णाले नाम घेऊन ती लोक शुद्ध झाली आणि थंयच ताणी तांगेले देह त्याग केलो. अँड देन इन द नेक्स्ट बर्थ दे केम एज गोपीज, प्युअर गोपीज हू कुड गो टू रासलीला. तर अशी 2 प्रकारची गोपीज थंय आशिल्ली. तर आता ही लोक सगळी आता हे जेन्ना झाले तेन्ना परीक्षित महाराजान शुकदेव गोस्वामीक एक प्रश्न विचारलो की ही जी गोपीज कृष्णाले नाव घेताली जांकां घरात रोखून दवरिल्ले ती आणि वचू शकना नाशिल्ली ती गोपीज जेन्ना थंय गेली शुद्ध झाली कृष्णाले नाव घेऊन दे वर नॉट थिंकिंग ऑफ कृष्णा एज गॉड. तांकां कृष्ण कोण दिसतालो? ही इज माय लवर. अँड एज अ लवर दे वर थिंकिंग ऑफ कृष्णा. एक प्रेमी म्हण कृष्णाले विचार करताले ते लोक आणि तरी बी ती शुद्ध झाली. हाऊ इज इट पॉसिबल? आता जर कोणी
किती म्हणतात एक्सटर्नल एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स, लग्न झाला आणि दुसऱ्या कोणा वंशाबरोबर होतात, त्यांनी जर का त्याला प्रेमीले नाव घेतले, लवर आले नाव घेतले, ती लोक शुद्ध जाऊची नात. पण गोपी वर थिंकिंग ऑफ कृष्णा ॲज अ लवर, आणि त्या लोकांनी कृष्णाले नाव घेतले तरी बी ती शुद्ध झाली. असे कसे? कारण कृष्णा त्यांना खबर नसेल कृष्ण गॉड असं म्हण, त्यांना कृष्णा लवरच दिसतालो, आणि ते कृष्णाले नाव घेऊन कृष्णाले गुण विचार करून कृष्णाला रूप डोळ्यामुखार हाण ती शुद्ध झाली. वाय? बिकॉज कृष्णा इज ऍब्सोल्यूट. आम्ही जर का तहान लागली आमका आणि आम्ही उदक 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 म्हणे, कॅन अवर थर्स्ट बी क्वेंच्ड? आमगेली तहान वतली? खाली उदक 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 म्हण वच्ची ना. बिकॉज वॉटर, नेम वॉटर अँड वॉटर आर डिफरंट. पण कृष्ण नाम आणि कृष्ण, देर इज नो डिफरन्स. तर ज्यांना आम्ही जप करतात आणि ज्यांना आम्ही हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असे म्हणतात, त्यांना कृष्ण ऍक्च्युली आमगेला जिभेर येतात. And that is why we get purified, because there is no difference between the name Krishna and Krishna himself. तर म्हण जरी लवर म्हण विचार केलो त्या गोपी लोकांक, तरी बी तांका शुद्ध झाली ती लोक कृष्णाले नाव घेऊन. तर हे झाले आता आमगेल्या रासलीलाचे बॅकग्राऊंड. तर आता जेन्ना गोपीक आपोवच्या खातीर कृष्णान फ्लूट वाजयली, गोपी धावून गेली कृष्णाकडे. जेन्ना आणि कोणी असे म्हणतात, जर का आता आम्ही कोणाक बेळच्या वच्चे असतात तर आम्ही अशी छान ड्रेसअप करून वतली, त्या गोपीन जरा बी बॉदर केली ना की स्वतःले ड्रेस कसे असा, जसे आशिल्ले तशी धावली. कोणाले केस असे विस्कटिल्ले, कोणी घरातलेच कपडे घालिले, कोणाले कपडे एकदम पोन्ने आशिल्ले तरी बी तसेच गेली. दे डिड नॉट बॉदर, कारण देअर थिंग वॉज नॉट टू attract Krishna to them. They were going there to serve Krishna. कृष्णाली सेवा करचीच तांगले लाईफचे गोल आशिल्ले. तर जसे आशिल्ले तसे धावून गेले कृष्णाकडे. कृष्णा आपल्याला गेली. जेन्ना सगळी गोपी लोक थंय जमा झाली, कृष्णान पळयले सगळे गोपी आसात हांगा आयल्यात. तर विचारले, तुम्ही हांगा कित्याक आयली? रात्रीची वेळ आसा, जंगल आसा, तुम्ही तुमच्या घराच्या लोकांक सोडून हांगा आयलात, प्लीज गो बॅक. सगळे गोपी म्हणचे लागले, अरे हाजे खातीर की आम्ही हांगा आयल्यात, टू गो बॅक. आम्ही सगळ्या सोडून हांगा आयला, सगळ्या फॅमिली मेंबर्साक, आणि तू आपयले म्हण आम्ही आयलात. म्हणजे अशी आयली किती तुम्ही? रात्रीची वेळ, इथले जंगल आसा, तुमका भय दिसली ना? यंग गर्ल्स शुड नॉट डू दिस. कृष्ण तांकां समजयता, प्लीज गो बॅक, यू शुड नॉट कम हियर, इट इज नॉट करेक्ट, सोशली इट इज नॉट करेक्ट. सोसायटीत तुमचे नाव खराब जातले की कृष्णाच्या मागे सगळे लोक गेली म्हण. तर प्लीज गो बॅक. गोपी म्हणले, आम्ही परत वचच्याक आयली नात, आम्ही तू आपयले तुझी सेवा करच्याक आम्ही हांगा आयलात, आम्ही परत वच्ची नात. मग तसेच मान सकल घालून उभे रावली सगळी गोपी. मागीर कृष्णा म्हणचे लागलो, ओके नाव दॅट यू हॅव कम, लेट अस डान्स. तर ताणे रास डान्स त्यांना सुरू केलो. आता जेन्ना रास डान्स सुरू केलो तर कृष्ण कितले कृष्ण आशिल्ले? एकच कृष्ण आशिल्लो. आणि गोपीज कितले आशिल्ले? मिलियन्स ऑफ गोपीज. तर कृष्णा एक्सपांडेड इनटू मिलियन फॉर्म्स. आणि प्रत्येक गोपीक अशें दिसतले की कृष्ण माझ्या बरोबरच डान्स करता. सो कृष्णाले ते शक्ती की ही कुड एक्सपांड इनटू मिलियन्स ऑफ गोपीज, आणि प्रत्येक गोपी बरोबर एक कृष्ण आशिल्लो आणि कृष्ण डान्स करतालो. तर आता जे लोक ढोंगी बाबा उरतात आणि जे म्हणतात की आम्ही रास डान्स करतात आमगेल्या फिमेल भक्तांबरोबर, बिकॉज वी आर कृष्णा, कॅन दे एक्सपांड इनटू मिलियन्स ऑफ कृष्णा गोपीज, मिलियन्स ऑफ कृष्णाज? दे कॅनॉट, कारण ते खरे कृष्ण नात. पण खरा ऍक्च्युअल कृष्ण जो असा तो एक्सपांड केले जाणे स्वतः. जितली गोपीज तितले कृष्ण झाले, आणि ते स्टार्टेड डान्सिंग.
जेन्ना ते डान्स करताले तेन्ना सडनली द गोपीज फेल्ट की कृष्ण इज डान्सिंग विथ मी. किती जाले तांगेल्या हार्टात थोडेशे प्राईड आयले की कृष्ण म्हजे बरोबरच डान्स करता. प्रत्येक गोपीत कितें दिसताले की कृष्ण इज लुकिंग एट मी, कृष्ण इज स्माइलिंग एट मी, कृष्ण इज डान्सिंग विथ मी अशें दिसताले गोपीले. आता तशेंच आमकां राधानाथ महाराजान एक सांगला, एक छोटीशी हे आशिल्ले की प्रभुपादाले लेक्चर आशिल्ले आणि प्रभुपादच्या लेक्चराक राधानाथ महाराज बशिल्ले आणि लेक्चर दित आणि तेन्ना राधानाथ महाराजांनी जी बीड्साले जे बीडबॅग जे काउंटर आशिल्लो तो काउंटर खंय तरी मेळनाशिल्लो आणि राधानाथ महाराज लागले, अरे आय एम मिसिंग माय काउंटर. बट चॅन्टिंग बीड्स आर इम्पॉर्टंट, काउंटर इज नॉट सो इम्पॉर्टंट असे राधानाथ महाराजाक दिसले आणि ताणे तसेच ते लेक्चराक गेले विदाउट द काउंटर. आणि प्रभुपाद लेक्चर दिताना हळूच राधानाथ महाराजाक कशें दिसले की प्रभुपाद फक्त म्हजेकडे पळयता आणि प्रभुपादान स्वताली बीडबॅग अशी वयर केली आणि ताजे एक काउंटर सकल केलो, एक बीड काउंटराची एक बीड सकल केली. राधानाथ महाराजाक इमिजिएटली दिसले की हा, व्हॉट इज प्रभुपाद ट्राइंग टू टेल मी, काउंटर इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि आय एम नॉट गिविंग इम्पॉर्टन्स टू काउंटर. म्हळ्यार प्रभुपाद इतले शिष्य आशिल्ले, इतले लोक आशिल्ले प्रवचनात, पण तांकां राधानाथ महाराजाक कितें दिसता ते तांकां कळले आणि ताणे ही इंडिकेटेड की काउंटर इज ऑल्सो इम्पॉर्टंट. द सेम वे कृष्णा वॉज रेसिप्रोकेटिंग विथ एव्हरी गोपी. एव्हरी गोपी फेल्ट कृष्णा इज डान्सिंग विथ मी ओनली, नोबडी एल्स. तर जेन्ना गोपीक तशें दिसले की कृष्ण फक्त म्हजे बरोबरच डान्स करता, इमिजिएटली कृष्ण डिसअपियर्ड. कृष्ण थंयच्यान ना जालो. कृष्ण ना जाल्यार नंतर सगळे गोपीस म्हणजे अरे वेरीज कृष्णा, वेरीज कृष्णा. सगळे जण गोपीस कृष्णा शोधच्या गेली आणि वाटेत वतना तांकां असे फुटप्रिंट्स दिसले, कृष्णाले फुटप्रिंट्स आणि अजून एक गोपीले फुटप्रिंट्स आशिल्ले. तांकां कळले कृष्णाले फुटप्रिंट्स आसा. असे म्हणतात की कृष्णाले फुटप्रिंट्साक आणि राधाराणीले फुटप्रिंट्साक बी मार्क्स उरतात. थंडरबोल्ट उरता, अम्ब्रेला उरता, लोटस फ्लॉवर उरता, चक्र उरता, असे सगळे मार्क्स उरतात. आणि जर का कृष्णाले फुटप्रिंट वाळूत पडले आणि जर का तर सगळी जे वृंदावनात जे वाळूत चलतात जी लोक, काऊज उरतात, बाकीचे एनिमल्स उरतात, तांकां कळता की हो कृष्णाला फुटप्रिंट आसा पण ताजेर ते पाय दवरनात. सो दे नो की नंतर बी कोणी आयल्यार कृष्ण हांगच्यान गेलो हे कळटा तांकां. जेन्ना गोपी कृष्णाक सोदच्या गेली तेन्ना कृष्णाचे फुटप्रिंट्स दिसले आणि त्याच्या बरोबर आनी एका गोपीला फुटप्रिंट आशिल्ले. तर तांकां दिसले हा, म्हळ्यार कितें, कृष्ण एक गोपीक घेवन गेला, आमच्या पैकी एक गोपीक कृष्ण घेवन गेला. आता हे जर का साधारण मनशाला आयुष्यात झाले तर इमिजिएटली दे विल फील एनवियस, जेलस की आमकां वेले ना, ही कोण आसा हिका वेले. पण गोपीज तसे थिंक केले ना. गोपीजान कसे थिंक केले, दिस गोपी मस्ट हॅव सर्व्ड कृष्णा नाईसली. या गोपीन कृष्णाली खूप चांगली करून सेवा केली उरतली म्हण कृष्णा तिका घेऊन गेलो. दिस गोपी इज बेटर देन अस. सो दॅट इज द फिलिंग ऑफ अ रिअल डिवोटी ऑफ कृष्णा. रिअल डिवोटी असे दिसना की हांव श्रेष्ठ. रिअल डिवोटी कसे दिसता की हांव सगळ्यात सकल्लो, नम्र उरता. सो दे आर व्हेरी हंबल. ते सगळे गोपीज असे दिसले की हा, ही गोपी सगळ्यात भाग्यवान असा, कृष्णाची चांगली सेवा करता म्हण कृष्णा हिका घेऊन गेलो. तर ताणी दोन दोन फुटप्रिंट्स पळयले आणि ताचे बरोबर ते फॉलो करून गेली आणि सगळ्या विचारताली कृष्णा कोणी पळयला, कृष्णा कोणी पळयला. झाडाक विचारले, प्राण्याक विचारले, पक्षीक विचारले, पृथ्वीक विचारले की कृष्ण खंय गेलो, कृष्ण खंय गेलो, कृष्ण खंय गेलो. सगळ्यांक उत्तर दिले थंय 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 गेलो आणि ताच्या बरोबर ती फॉलो करच्या गेली. मागीर एक पॉइंटाक आयलो जेन्ना ताका दिसले की कृष्णाले फुटप्रिंट जे असे नॉर्मल असे आसा ते जरा असे रेज्ड आसा, हाफ फुटप्रिंट कृष्णाले. तेन्ना ताका कळले की हा, ऍट दिस पॉइंट कृष्णा मस्ट हॅव रेज्ड हिज फूट
टू प्लक फ्लॉवर्स फॉर दिस गोपी. तांगेली टाचा वेळ उबराविल्लो उरतलो कृष्ण हांगा, कारण ताका फूल काडचे आशिल्ले कित्याक त्या गोपीक दिवच्या. सो हियर कृष्णा मस्ट हॅव प्लक्ड सम फ्लॉवर्स फॉर दिस गोपी. आणि मुखार गेले, आणि मुखार गेले तर तांकां फक्त कृष्णाले फुटप्रिंट दिसले, दुसरे फुटप्रिंट दिसलेच नात. मागीर तांकां दिसले की हा, दिस इज द पॉइंट, कृष्णा मस्ट हॅव लिफ्टेड दॅट गोपी बिकॉज दॅट गोपी गॉट टायर्ड. ती गोपी दमली उरतली म्हण तिका उचलून दवरला हांगा कृष्णान. आणि पुढे मुखार गेल्यार तांकां राधाराणी दिसली. म्हणजे अरे, राधाराणी ती गोपी हांगा बसला आणि ती रडताली. म्हणजे कृष्ण म्हाका हांगा सोडून गेला. सगळे गोपी म्हणजे अरे, कृष्ण कित्याक सोडून गेला. तर राधाराणी ऍक्च्युली ऍट दॅट पॉइंट राधाराणीक दिसले की हांव कितले फॉर्च्युनेट आसा की कृष्ण सगळ्या गोपीक सोडून म्हजे बरोबर इथपर्यंत आयला. ऍट दॅट पॉइंट कृष्णा लेफ्ट राधाराणी. कृष्णा डिसअपियर्ड. लेफ्ट म्हणू शकणार आम्ही, कृष्ण डिसअपियर्ड. कृष्ण आशिल्लो पण तो कोणाकच दिसनाशिल्लो. राधाराणीक दिसनाशिल्लो, गोपियाक बी दिसनाशिल्लो. सो कृष्णा वॉज देर बट they were not, he was not visible to gopis and not to राधाराणी. मागीर सगळेजण म्हणचेले आता आमकां सगळ्याक मेळून कृष्णाक सोदच्या जाय. सगळेजण म्हण गेली थंय. आणि जेन्ना ते कृष्णा पासून दूर आशिल्ली तेन्ना तांगेलो विरह भाव जो आशिल्लो कृष्णाचो तो एकदम तीव्र जालो. तर भागवतमात अशें म्हणा की वाय डीड कृष्णा डिसअपियर फ्रॉम द गोपीज, बिकॉज ही वॉन्टेड टू इंटेन्सिफाय देअर लव फॉर हिम. तर कृष्ण जेन्ना, आता एक्झाम्पल म्हणा, एकदम क्रूड एक्झाम्पल, आम्ही लहान असताना शाळेत कॉलेजात उरताना जर का आमगेली एक्झाम चालू आसात आणि एक्झाम्सचो लास्ट दीस आम्ही त्याची वाटच पळयतात, है की ना, की आता आमगेली एक्झाम फाल्यां सरतली, ताच्या नंतर आम्ही थंय वतली, हांगा वतली, ह्या फ्रेंड बरोबर वतली, त्या फ्रेंडाच्या घरा वतली, हांगा शॉपिंग करच्या वतली, थंय आणि कितें करच्या वतली, असे आम्ही सगळे प्लॅन करतात. आणि वी आर इंटेन्सली वेटिंग फॉर दॅट टाइम वेन द एक्झाम इज ओव्हर. पण एक्झाम सरले नंतर ते फिलिंग आणि त्याच्या पूर्वी आम्ही जेव्हा विचार करतात की एक्झाम झाल्यानंतर आम्ही असे करते तसे करते, दोन्ही फिलिंग्स कंपेअर केल्यार खंयचे फिलिंग जास्त चांगले उरता, बरे उरता? एक्झाम सरच्या पयलींचे. कारण तेन्ना आमकां ते आमकां आतुरता उरता की अरे एक्झाम सरले नंतर अशें करतली तशें करतली. पण एकपटी एक्झाम सरले नंतर जेन्ना ऍक्च्युली एक्झाम सरता तेन्ना आमकां दिसता की ओके, इतले काय ना. तर ते विरहचे फिलिंग जे आसा दॅट इज मोर इंटेन्स दॅन इन द प्रेझन्स ऑफ कृष्णा. तर कृष्णाक बी त्या गोपीसचे विरह भाव आणि इंटेन्सिफाय करचो आशिल्लो. म्हणूनच जेन्ना कृष्ण द्वारकेत गेलो मागीर, आणि द्वारकेत गेल्यानंतर तांकां सगळ्या उद्धवान, बाकीच्या सगळ्या मिनिस्टर्सान कृष्णाक सांगले की वाय डोंट यू गो बॅक टू वृंदावन. तुगेली सगळी गोपी तुगेली याद करतात, यू शुड गो बॅक टू वृंदावन नाव. तर कृष्ण जेन्ना वृंदावन सोडून मथुरेक वतालो तेन्ना ताणें गोपीस आणि सगळ्या गोपाक सांगिल्लें की हांव परत येतलो, तुम्ही मगरी वाट पळया, हांव येतलो. तर कृष्ण म्हणचे लागलो जर का आता हो गेलो आणि हांव तेन्ना वचून परत केन्नाच आयलो ना वृंदावनात, सो नाव इफ आय गो बॅक टू वृंदावन गोपीज विल नॉट लिव्ह मी. कारण ऑब्वियसली ते लोक विचार करतले की तू त्यांना आमकां सांगिल्लें की येतलो परत आणि आयलोच ना, आता आयलो आम्ही तुका सोडचे ना. आणि आय हॅव लॉट ऑफ ड्युटीज टू डू इन द्वारका, म्हाका खूप काम करचे आसा, तर हांव आता वचू शकना. दुसरे कारण म्हणचे लागले की आता जे उत्कंठ आसा गोपीक म्हजेसाठी, दॅट इज द बेस्ट फॉर देम. आता जी सेपरेशनात आसात, विरहभावात आसात गोपी माझ्यासाठी, त्याच्यापेक्षा उत्तम हांव आणि तांगल्या लाईफात आणि काही दिवू शकना. सो दॅट इज द बेस्ट दॅट कॅन हॅपन टू देम. विरह जो आसा दॅट इज द बेस्ट दॅट कॅन हॅपन टू देम. सो आय वॉन्ट देम टू स्टे इन दॅट इमोशन्स. त्या विरह भावाच्या इमोशन्सात रावल्यार दॅट इज द बेस्ट फॉर देम. सो आय वोंट गो बॅक. तर तेच हंगामी तो ताच्यापासून अदृश्य जाऊन ताणे तांगली उत्कंठा, तांगली प्रेम वाढयले, इंटेन्सिफाय केले, म्हणून तो डिसअपियर झालो. सगळे परत राधाराणी आणि गोपी सगळे कृष्णाक शोधत शोधत गेली.
हाऊ कॅन दे तांकां कृष्णा बरोबर जे प्रेम आशिल्ले, जी उत्कंठा आशिल्ली ती थोडीशी कमी कशी करू शकली, तर कृष्णा बद्दल डिस्कस करून, कृष्ण कथा करून. तेन्ना ताणी गोपी गीत म्हळें, तव कथामृतम तप्त जीवनम, म्हळ्यार तुगेली जी कथा आसा ती आमगेलें जीवन जे तप्त आसा, तुज्या विरहात जे आमी बर्न जातात, आमगेले हार्ट बर्न जाता, त्या बर्निंग हार्टाक थंड करच्याक तुगेली कथामृतच अमृत आसा. सो दे सँग द गोपी गीत. आणि गोपी गीत म्हण दे वर ऍक्च्युली फिलिंग द प्रेझन्स ऑफ कृष्णा विथ देम. कृष्णाचे नाव, कृष्णाचे लीला, कृष्णाचे गुण, कृष्णाचे रूप इज नॉट डिफरंट फ्रॉम कृष्णा. तर त्या उत्कंठेत ते तांकां कृष्णाची कथा तांकां सगळ्यात सोलेस देऊ शकली. आणि अशी करून जेन्ना ती शोधत शोधत गेली तेन्ना वाटेत तांकां कृष्ण नारायण रूपात आयलो. 4 भुजा, शंख, चक्र, गदा, पद्म घेऊन तो नारायण रूपात आयलो. आता तांकां खबर आसा नारायण इज सो ग्रेट, नारायण इज गॉड, हे तांकां खबर आशिल्लें. सो सगळी गोपी जेन्ना नारायणाक पळयली तेन्ना तांकां नारायणा कडेन दंडवत केले. आणि नारायणाक आता जर का गॉड तुमगेल्या मुखार आयलो तर यू कॅनॉट गो अवे फ्रॉम देर. पण गोपीजाक कृष्ण वॉज मोर इम्पॉर्टंट दॅन नारायण. दे लव्ड कृष्ण मोर दॅन नारायण. तर कृष्ण नारायणाकडे नमस्कार केलो आणि म्हणच्या लागले सगळेजण की वेर इज कृष्णा, कृष्णा काय गेलो. तर नारायणाने जे 4 भुजा आशिल्ली ते 4 भुजान ताणेचे हात करून दाखयले दिस वे. सगळी गोपीज थंय गेली. मागीर आयली राधाराणी. राधाराणीक बी तो नारायण रूपात उबो राविल्लो. पण द मोमेंट ही सॉ राधाराणी, तागेले 4 भुजांतले 2 भुज गळून पडली आणि 2च हात उरले आणि त्या 2 हातात ताणी मुरली घेतली. म्हळ्यार ओरिजिनल कृष्ण ताच्या मुखार अपियर जालो. ते सगळे म्हणून गोपी बी परत आले, अरे कृष्णा कृष्णा कृष्णा, अँड दे ऑल अगेन स्टार्टेड डान्सिंग. जो कृष्णा तांकां तेन्ना सांगच्या लागलो की आय वॉज अवे फ्रॉम यू बट माय लव फॉर यू डीड नॉट रिड्यूस. म्हणजे जे प्रेम आसा तुमचेर ते कधीच कमी जाऊ शकना, केन्नाच कमी जाऊ शकना. आणि तेन्ना गोपीजाक ताणें सांगले की हांव तुमकां इतले तुमगेले जे प्रेम आसा म्हजे खातीर, इतले तुमकां तुम्ही सगळे घरदार चोरडा घो आणि पेरेंट्स आणि सगळ्याक सोडून तुम्ही हांगा आयले. हा, तर ते हांगा आयिल्ले जे तुमकां म्हगेले जे डेट आसा हांव केन्नाच फेडूं शकना. आय कॅन नेवर रिपे दॅट डेट टू यू गोपीज. सिमिलर इन्स्टन्स आसा रामायणात बी. जेन्ना हनुमान सीताक सोदच्या गेल्लो लंकेत आणि सीताक शोधून रामाकडे आयलो हनुमान आणि ताका सांगले की सीता हांगा आसा, थंय आसा, अशें आसा, सगळे सिच्युएशन एक्सप्लेन केले. तेन्ना राम म्हणच्या लागलो हनुमानाक की तुवें म्हजे खातीर इतले कितें केला, पण हांव तुगेले डेट तुका परतफेड करच्या आतां म्हजे कडेन काहीच ना. द बेस्ट आय कॅन गिव्ह यू इज माय एम्ब्रेस. म्हण रामान कृष्णाक मिठी मारली, आलिंगन केले. दॅट इज द बेस्ट आय कॅन गिव्ह यू. So similarly, Krishna also said to the gopis, ki, whatever you have done for me, there is no way I can repay you. तर हे जे फिलिंग्स असतात, कृष्णाज लव फॉर द गोपीज अँड द गोपीज लव फॉर कृष्णा, हे इतले प्युअर असा. सो आम्ही म्हणतात लस्ट आणि लव, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द टू. आम्ही जेन्ना स्वतःली इंद्रिय तृप्ती करच्याक पळयतात देन दॅट इज लस्ट. पण आम्ही जेन्ना कृष्णाले सेन्सेस सॅटिस्फाय करच्या वतात दॅट इज कॉल्ड प्युअर लव. तर गोपीसले लव आशिल्ले कृष्णाचे, ते लव आशिल्ले, लव लस्ट नाशिल्ले. आणि कृष्ण ऑल्सो लव्ड गोपीज, इट वॉज नॉट लस्ट. तर ह्याच्यासाठीच बी एक छोटीशी गोष्ट असा. तर एक पटी दुर्वासा मुनी वृंदावनात आयलो, पण तो यमुनेच्या त्या सायडार आशिल्लो. आणि दुर्वासा मुनीले नाव दुर्वासा असा कारण तो फक्त दुर्वांकूर खाता. दुर्वा असा ताजे रस पिता म्हण ताका लागून दुर्वासा. तर गोपी दिसले की अरे दुर्वासा मुनी आयला, तर आमकां ताजे खातीर पूर्ण फीस्ट घेऊन वचच्या जाय. तर ते सगळेजण घरात आम्ही किती किती बनवून हाडली, ताणी व्हडली फीस्ट करून हाडली.
आणि यमुनेच्या काठार आयली, पण क्रॉस करच्याक तांकां जालें ना, कारण यमुना आशिल्ली, स्विम करचें जालें ना. तर ती कृष्णा कडेन धांवताली, म्हणजे लागली कृष्णा आमकां हे सगळे फिस्ट आसा ते दुर्वासा मुनीक व्हरून दिवचे आसा, पण यमुना आमी क्रॉस करूंक शकनात. तर कृष्णान सांगले की एक काम करा, तुम्ही थंय वचा आणि सांगा की कृष्ण इज अ ब्रह्मचारी. कृष्ण ब्रह्मचारी असा. सगळे गोपी हसच्या लागली, कृष्ण ब्रह्मचारी आमच्यावरून तिला टाइमपास करता आणि ब्रह्मचारी कशी म्हणू आम्ही ताका ताका, तुम्ही तिला म्हणून तर पळया. तर सगळे गोपीस गेले, कारण कृष्णाने सगळे ऐकत आले ते लोक. थंय गेले आणि म्हणजे लागली कृष्ण ब्रह्मचारी असा. इमिजिएटली यमुना पार्ट झाली आणि सगळे फीस्ट घेऊन थंय गेले. थंय गेल्यानंतर दुर्वासा मुनी सगळे फीस्ट खाले आणि परत जेन्ना येताली तेन्ना परत यमुना नदी आशिल्ली, क्रॉस करचे जाय आशिल्ले. अरे आता आम्ही क्रॉस नाही करू शकत. तर दुर्वासा मुनी म्हणच्या लागलो, यमुनेक सांग दुर्वासा मुनी फक्त दुर्वांकूर खाता. परत हसच्या लागले गोपी लोक, अरे आता तर इथली व्हडली फिस्ट खाला दुर्वासान आणि आमका म्हणता फक्त दुर्वांकूर खाता म्हणतं पळया. सगळे गोपी लोक आयले आणि यमुनेक म्हणच्या लागली दुर्वासा फक्त दुर्वांकूर खाता. इमिजिएटली यमुना पार्ट झाली आणि त्यांनी क्रॉस कर हांगा आयली. हांगा आयल्यानंतर कृष्णाकडे धावत आली, म्हणजे कृष्ण असे कसे, तू बी ब्रह्मचारी ना आणि त्या दुर्वासानून मी सगळे आम्ही भळिल्ले खाल्ले, तो बी फक्त दुर्वांकूर खायना, तरी बी कसे असे झाले. त्यांना कृष्णाने सांगले, दुर्वासा मुनीन तुमगेले फीस्ट कित्याक खाल्ले, कारण तुम्ही इतले प्रेमान ताच्याकडे गेले, पण while eating he was feeling as though he is eating दुर्वांकूर. तर ताका अटॅचमेंट नाशिल्ली तुमकां फिस्टाक. असे नाशिल्ले की म्हाका गुलाबजाम बी हाडला, रसगुल्ला बी हाडला, समोसा बी हाडला, कचोरी बी हाडला, असे बी हाडला तसे बी हाडला म्हण अधाशा म्हणकी खाले ना. ते ही वॉज ओनली टेस्टिंग युअर लव, बट ऍक्च्युअली while eating he was eating only durvankur. That was the feeling. He was not attached to your feast. Similarly, हाव जेन्ना तुमच्या बरोबर डान्स करता, आय ओनली डान्स टू प्लीज यू, आय एम नॉट अटॅच्ड टू यू. सो दॅट इज वाय आय एम अ ब्रह्मचारी. सो म्हळ्यारच कितें की कृष्णा आणि गोपीयाले जे डान्स आशिल्ले ते बी एक नॉर्मल जे आम्ही यंग बॉयज अँड गर्ल्स डान्स करतात ते डान्स ना. भागवतमात बरयला की दॅट वॉज योगमाया उपाश्रितम. म्हळ्यार कितें, योगमाया म्हळ्यार स्पिरिच्युअल लव, स्पिरिच्युअल एनर्जी, अँड महामाया म्हळ्यार एक्सटर्नल एनर्जी, मटेरियल एनर्जी. So when one is influenced by yoga maya, spiritual energy, there is purity. And when one is influenced by material energy, there is no purity. तर प्रभुपाद भागवतमात सांगतात की राधा राणी गोपी हांगले जे रिलेशन आशिल्ले ते माधुर्य रस रिलेशन आशिल्ले, पण दॅट वॉज दे वर नॉट मॅरिड. म्हण तो ताका कितें म्हणतात, परकीय भाव म्हणतात. स्वकीय भाव आणि परकीय भाव. तर परकीय भाव म्हळ्यार कितें, तर रिलेशन आउट ऑफ मॅरेज. आता आमगल्या मटेरियल वर्ल्डात रिलेशन आउट ऑफ मॅरेज इज सपोज टू बी द लोअर मोस्ट, इजंट इट. कोणी अप्रूव्ह करनात, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सात कोणी अप्रूव्ह करनात. पण मटेरियल वर्ल्ड इज अ परवर्टेड रिफ्लेक्शन ऑफ द स्पिरिच्युअल वर्ल्ड. म्हळ्यार कितें, स्पिरिच्युअल वर्ल्डात जे टॉप मोस्ट आसा ते हांगा लोअर मोस्ट आसा. सो हांगा जे लोअर मोस्ट आसा ते स्पिरिच्युअल वर्ल्डात टॉप मोस्ट आसा. तर परकीय रस हांगा लोअर मोस्ट आसा, पण तोच रस स्पिरिच्युअल वर्ल्डात टॉप मोस्ट आसा. सो द रिलेशन बिटवीन द गोपीज अँड राधाराणी अँड कृष्णा वो परकीय रसात आसा, तो टॉप मोस्ट लव आसा तांगलो. इट इज नॉट लस्ट, देर इज नो ट्रेस ऑफ लस्ट. प्रभुपाद बरयता भागवत कृष्णा बुकात. सो that is what is the meaning of divine dance.
सो हो जो रास डान्स जो आशिल्लो तो रास डान्स टॉपमोस्ट डान्स आशिल्लो बिकॉज इट वॉज एन एक्झिबिशन ऑफ स्पिरिच्युअल लव बिटवीन कृष्ण, राधा अँड द गोपीज. सो हे डान्स आता आम्ही कम्पेअर आमगल्या यंगस्टर्सच्या डान्स बरोबर कम्पेअरच करू शकणार बिकॉज देर वॉज ऍब्सोल्युटली नॉट अ ट्रेस ऑफ लस्ट ओव्हर देअर. तर असो हो डान्स पूर्ण झालो आणि असे म्हणतात की पूर्ण ब्रह्माच्या एक रात्रभर चाललो तो डान्स. ब्रह्माले लाईफ कितले लांब असता भागवतामध्ये त्याचे वर्णन असतात. एक चतुर युग म्हळ्यार सत्ययुग, त्रेतायुग, कलियुग आणि द्वापरयुग त्याचे 1000 सायकल्स म्हळ्यार एक दिवस ब्रह्मालो तशीच सगळी रात्र असा. तर दॅट इज सो मेनी इयर्स तिथले लांब तो रास डान्स चाललो. तर दॅट कॅनॉट बी ऑर्डिनरी. सो वी कॅनॉट कम्पेअर इट टू एन ऑर्डिनरी डान्स. तर आता प्रभुपादाला जो आम्ही संकीर्तन करतात और चैतन्य महाप्रभूने जे श्रीवास अंगना जे तांगले नृत्य आशिल्ले that is compared to Rasa Leela. Why? Because it is spiritual dance. It is showing our love to Krishna by way of dance. And Krishna enjoys that dance. Every person is dancing for Krishna's enjoyment, not for their enjoyment. आता जे पबात वचून डान्स करतात दारू पिऊन दॅट इज फॉर देअर एन्जॉयमेंट नॉट फॉर गॉड्स एन्जॉयमेंट. पण रास डान्स जो आशिल्लो तो दॅट वॉज प्युअर नेक्टेरियन intoxication for Krishna's enjoyment. इतले सांगून आम्ही आज कथा हांगा विराम घेतात.